साल पुढे या मालिकेत एक मस्त तुम्हाला फॅशन शो पाहायला मिळणार आहे. अर्थात मिसेस इंडिया 2023 ही स्पर्धा आहे आणि त्यासाठी सगळेजण मस्त नटले सजले आणि अर्थात शिल्पी कशी मागे राहील या सगळ्यात, म्हणून ती खूप सुंदर नटली आहे. खूप छान दिसतेस खरं तर धनश्री. थँक्यू. हे मस्त होतं. शिल्पी कशी मागे राहील खरं आहे. छान दिसतेस बरं. तुझ्या लुकविषयी आधी सांग. एक छान मस्त काहीतरी ड्रेपिंग केलं आहेस तू आणि एक मराठमोळा आपण त्याला टच आहे, तर तुझ्या लुकविषयी. हां म्हणजे तू म्हणलीस तसंच की इंडो वेस्टर्नच हा एक प्रयत्न आहे आपली मराठी संस्कृती पण तरी थोडंसं मॉडर्नाइज केलेलं. तर इट्स लाईक अ पॅन्ट आणि हा एक टॉप आहे ज्याला एक पदर स्टिच केलेला आहे. सो इट्स लाईक अ सारी ओनली पण मॉडर्न पद्धतीने. आणि मग केस थोडेसे मला पटकन त्या दिवशी सुचलं की एक साईड आपण असे कर्ल्स करूया आणि एक साईड अशी बांधूया नथ वगैरे चंद्रकोर आहे. सो छोटं छोटं ते मराठी पण आपलं जपलं पण आहे आणि थोडंसं त्याला एक मॉडर्न टच पण दिलेला आहे. आणि ऑफकोर्स आमचे जे कॉस्ट्युम डिझायनर्स आहेत, रेणू म्हणून आमची कॉस्ट्युम डिझायनर आहे ती, किंवा आमचे ईपीज जे आहेत, आमची क्रिएटिव्ज जे आहेत, आमचे चॅनलची लोकं आहेत, ह्या सगळ्यांचं एक कॉन्ट्रीब्युशन असतं माझा लुक किंवा सगळ्यांचेच लुक्स ठरवण्याच्या मागे. तू बघितली की नाही अश्विनीचा लुक? तू बघितलास की नाही? तुला कसा वाटतो तुझ्या पुढे ती आहे म्हणजे शिल्पी पुढे अश्विनी? शिल्पीचं उत्तर द्यायचं असेल तर शीज नाही यार, ती माझ्या जवळपास पण येत नाही. पण धनश्री म्हणून मी सांगते, मला दीपाताईचं प्रचंड कौतुक वाटतं कारण पहिल्या दिवसापासून प्रोमोपासून मी तिला बघते आणि ज्या पद्धतीने ती आत्ता दिसतीये इतकी ड्रास्टिक चेंज वाटती आहे ती. आणि त्यासाठी तिने मेहनत घेतली यार, तिने कष्ट घेतलेले आहेत. मी बघायचे तिचं डाएट, तिचं वेळोवेळी ते खाणं किंवा त्या सगळ्या गोष्टी ती अगदी प्रामाणिकपणे करत होती आणि ते मला आज असं वाटतं त्या सगळ्या तिच्या कष्टाचं चीज झाल्यासारखं वाटते. इतकी सुंदर दिसते आणि द वे शी इज कॅरिंग हर सेल्फ इन ऑल दोज ड्रेसेस, बिग गाऊन्स आणि सगळं अमेझिंग आहे यार दीपाताई खरंच. तू आम्हाला परीक्षकांच्या भूमिकेत दिसतेस, म्हणजे ईशाताई तर आहेस, ईशा कोपीकर आहेत, त्यांच्यासोबत तू परीक्षकांच्या चेअरमध्ये बसलीस. सो तू जज करणार आहेस अश्विनीला, सो कसं करणार आहेस जज? की काहीतरी बायस असणार आहेस की फ्री माइंडने करणार आहेस? शिल्पी आहे यार ती, काहीतरी किडे खांडी केल्याशिवाय ती राहणार आहे का? सो हां म्हणजे अशाच काही खुसपट्ट काढणं वगैरे वगैरे असं काय काय आहे, पण ते खरं तर ते बघण्यातच मज्जा आहे. सो या परीक्षकांनी टास्क काय दिलाय अश्विनीला? जसं आपण एक टॅलेंट बघतो जेव्हा असे शो होतात तेव्हा एक टास्क काय दिलाय अश्विनी? कुठली ब्युटी पॅजंट जे असतं ते इट इज ऑलवेज अबाउट ब्युटी अँड ब्रेन. हां तर तुम्ही ऐनवेळी तुम्हाला काही टास्क करायला दिले जातात किंवा तुम्हाला काही प्रश्न विचारले जातात त्यामध्ये तुम्ही किती टॅक्टफुली उत्तरं देता किंवा त्यामध्ये तुम्ही किती तुमचं टॅलेंट ते दिसून येतं तर त्या पद्धतीचं सगळं असणार आहे. मी पूर्ण सगळं सांगत नाही काय टास्क असणार आहेत वगैरे, पण अशा पद्धतीचंच सगळं असणार आहे. आणि मी कदाचित तिला जास्त त्रास होईल असे काही टास्क देणार आहे जे तुम्हाला बघायला खूप मजा येईल. आणि येस तू म्हणलीस तसं ईशा आहे आणि आय एम सो सरप्राईज ती इतकं कमाल मराठी बोलतीये आणि कंटिन्युअसली ती माझ्याशी मराठीतनं बोलतीये. इनफॅक्ट शी इज व्हेरी फ्रेंडली ऑल्सो, कारण आपल्याला एक अनेकदा असं वाटतं बॉलिवूड ॲक्टर जे मग ते कसे आपल्या मराठी सिरियल्सकडे किंवा मराठी इंडस्ट्रीकडे बघत असतील, बट शी इज व्हेरी कूल आणि खूप छान. म्हणजे ती येऊन मला सांगत होती तूच शिल्पी ना आणि तूच का ती जी तिला ऐश्वर्या राय म्हणतेस सतत. असं झालं की वाव ती बघतीये मराठी सिरियल, पण ती म्हणली की तिचे मेकअप दादा जे आहेत किंवा तिच्या घरचे कोणी जे आहेत ते बघतात सिरियल आणि त्यांनी तिला हे डिटेल्स दिले. सो आय एम व्हेरी हॅपी की तिकडे पण आपली सिरियल तेवढीच बघितली जाते. ह्याच गप्पा होत आहेत बाजूला बसल्यावर की ब्रेक टाईममध्ये काहीतरी ईशा अंजींशी वेगळ्या काही गप्पा होत आहेत तुझ्या? हां टाईमपास गप्पा पण मारतोय. ॲक्च्युली काय झालं माहितीये का, आमच्या दोघींची हसण्याची एक स्टाईल आहे म्हणजे मला माहिती नाही आणि ते म्हणजे मी अशी हसले त्यामध्ये तिला कळलं ओ गॉड तू पण अशी हसतेस, तर आम्ही असं काहीतरी स्नोर करतो काहीतरी होतं आमचं हसताना, तर ते मी एक्सप्लेन नाही करू शकत पण ते हसलं की कळेल. तर तीही तशीच हसते. सो असं होतं की मी हसले की तिला खूप हसायला येतं आणि आम्ही दोघी ते आवाज होत आहेत ते आमच्याकडनं हसण्याचे वेगळे आणि ते आम्ही असे त्यात ते खूप टाईमपास झाला म्हणजे आमचा. हा एपिसोड खूप खास असणार आहे, ते जाता जाता तुझ्या लाडक्या प्रेक्षकांसाठी काय सांगशील? कमाल असणार आहे आणि पहिल्यांदाच मालिकेत असं काहीतरी होत आहे. हो मला असं वाटतं की आपल्या अख्ख्या ह्याच्यामध्ये मराठी मालिकांमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर एखादं ब्युटी पॅजंट दाखवलं आय थिंक नव्हतं. जे खूप मोठं चॅलेंज झी मराठीने स्वीकारलेलं आहे, झी स्टुडिओजने, या दोघांचेही खूप कमाल आहे. कारण
इट इज नॉट इजी. ह्या 12 मुलींना सांभाळणं, त्यांच्यासाठी वेगवेगळे कॉस्ट्युम्स, वेगवेगळ्या भाषेतनं, वेगवेगळ्या संस्कृतीमधनं आलेल्या त्या मुली आहेत आणि ती खरी मजा आहे. सो आपल्या इथे एक आपण म्हणतो कायम की एक बाई बाईला सपोर्ट करत नाही, पण ह्याच 12 मुली जेव्हा एकत्र येऊन सुरुवातीला त्यांच्यामध्ये काही वादावधी आणि मग नंतर त्यांची मैत्री फुलून काय घडतं, मग त्या एकमेकींना कसा सपोर्ट करतात, करतात की नाही, हे सगळं अतिशय बघण्यासारखं आहे. आणि हे इतक्या सुंदर पद्धतीने आमच्या लेखकांनी, आमच्या चॅनलच्या टीमनी गुंफलेलं आहे, ते बघायला खूप मजा येणार आहे. आणि हा अत्यंत खरंच वेगळा प्रयत्न आहे आणि हे खूप ग्रँड पद्धतीने पण दाखवलं जातं आहे. त्यामुळे मला हे बघायचं आहे हा एपिसोड एकंदरीत कसा शूटही झाला आहे, आणि याचे BTS पण आम्हाला काही दिवसांनी अर्थात सोशल मीडियावर पाहायला मिळतील. प्लीज माझ्या युट्यूब अकाउंटला फॉलो करा, धनश्री काडगावकर, आणि प्लीज सबस्क्राईब पण करा. थँक्यू सो मच. थँक्यू.